ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। की जे काय द्यायचं तेव्हा त्याच वेळी देणार। आमचे फटाके लागले, आमचे देवेंद्र फडणवीस बोलायला उभे राहिले। मला पण फटाके काढता येतात आणि काढेन ना, त्या पळताबाई थोडी होईल, या जिल्ह्यात पण राहू देणार नाही। नाही, मी एक सण करतोय, कारण आता बीजेपीत आलो, ही माझी अडचण आहे। हा, अडचण आहे हो, काय कराल। अरे भाजपमध्ये सहनशील, शांत विचारसरणीचे सगळे लोक आहेत। आता आपण पण त्याच्यातच बसतो, मग तसे व्हायला पाहिजे, तसं दाखवायला पाहिजे म्हणून कृती करतो। याचा ॲडव्हान्टेज घेऊ नका। ते एक पण पत्रकार आहे, नोकरीदार नेता आहे, दिल्लीच्या कक्षेतच आहे। कधीतरी होईल भेट, कुठेतरी होईल। आणि दुसरे इथे नाव सांगतात ना, रात्री दिसत नाही, दिवसा दिसतात। आणि पत्रकार त्यांना फोकस मारून त्यांची बाईक घेत। एक शाळा बांधली हो, बालवाडी बांधली, तळगावला जाणारा एक ते रस्ता केला, रस्त्याला खासदार फंड दिला, नाणार त्या गावांमध्ये सगळ्या किती जागा घेऊन ठेवल्या। आमची कुठल्या प्रकल्पाची जागा आहे का सांगाव। मला आमच्या लोकांना सांगायचं आहे, शिवसेना बाळासाहेबांनंतर फक्त टक्केवारी करणारी कॉर्पोरेशन 25 वर्ष लुटली। ती कॉर्पोरेशन, मुंबई कॉर्पोरेशन लुटली, संसार उभारले, देश परदेशात गुंतवणूक केली। मुंबई महानगरपालिकेवर कोकणी माणसांनी वन मेहनत कष्ट घेऊन, घाम गाळून शिवसेनेची सत्ता मुंबईत आणली, राज्यात शिवसेना नेली। त्या कोकणाकडे, कोकणी माणसाकडे, नोकरी धंद्याकडे, पोटाच्या प्रश्नाकडे 2.5 वर्षात। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।